Hello students, today we are going to start with the 10th topic of science 2, that is the disaster management. Now see, what is a disaster? Disaster is actually the various dangerous things what takes place in the environment. So the dangerous things which lead to the loss of property or to the human life. So such parts are known as disaster. Now disasters can be of two types. Some disasters are known as man-made disasters, some are known as natural disasters. आता मॅनमेड डिझास्टर बघा काय असतं. मॅनमेड डिझास्टर म्हणजे जे आपण स्वतःहून करतो, आपल्यामुळे ते डिझास्टर होतात, त्याला आपण मॅनमेड डिझास्टर म्हणतो. आत्ताचा जो आपला चालू आहे कोविड-19 और कोरोना व्हायरस, हा एक बेस्ट एक्झाम्पल आहे मॅनमेड डिझास्टरचं. कारण आता जर आपण बघितलं तर आता आपल्याला दोन गोष्टींचा लॉस होतो. एक लॉस आहे दॅट इज ऑफ प्रॉपर्टी लॉस. बघा कसा होतो की आता माणसं बाहेर जात नाहीयेत, त्याच्यामुळे त्यांना पैसे मिळत नाहीयेत. बरीचशी लोक आहेत म्हणजे मजूर आपण म्हणतो, त्या लोकांना आता जवळजवळ उपासमारीची वेळ आली. दुसऱ्या प्रकारचा लॉस आहे दॅट इज ऑफ लाईफचा लॉस. आपल्याला बेस्ट एक्झाम्पल आहे अमेरिका आणि इटली, जिथे व्हायरसमुळे कित्येक लोक मेली. आतापर्यंत राऊंड अबाउट 2 लाख पेक्षा जास्त लोक मेलेली आहेत. सो दिस इज नोन ॲज ऍक्च्युअली द मॅनमेड डिझास्टर. सेकंड वन इज नोन ॲज नॅचरल डिझास्टर. आता नॅचरल डिझास्टर मध्ये बघा काय असतं. इन नॅचरल डिझास्टर द बेस्ट एक्झाम्पल्स विल बी अर्थक्वेक, भूकंप, फेमाइन्स, देन फ्लड्स. आता फेमाइन्स म्हणजे असतो कोरडा दुष्काळ, जो मोस्टली आपल्या इथे येत नाहीये. तो वरती मराठवाडा, लातूर, संगमनेर ह्या ठिकाणी असतो. आणि आपल्याकडे आपल्याला काय मिळतो तर फ्लड्स इज नथिंग बट द बेस्ट एक्झाम्पल ऑफ नॅचरल डिझास्टर. कारण गेल्या वर्षी तुम्हाला माहिती असेल 2019 ला की जवळपास 7 ते 8 वेळा फ्लड आला चिपळूणमध्ये. सो इट इज ऑल्सो एक्झाम्पल ऑफ नॅचरल डिझास्टर. जे आपली वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आहे किंवा युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन, त्यांनी बघा काय डेफिनेशन दिली आहे. द सडन इव्हेंट दॅट लीड्स टू द ह्यूज लॉस ऑफ लाईफ अँड प्रॉपर्टी. ओके, इट इज नोन ॲज डिझास्टर. आता इथे दोन वर्ड्स बघा इम्पॉर्टंट आहेत, ह्यूज आणि सडन म्हणजे काय, डिझास्टर आपल्याला सांगून येत नाही की बा येणार आहे रे मी बाबा अजून 2-4 दिवसांनी डिझास्टर होणार आहे, असं आपल्याला कळत नाहीये. तर काय होतं, ते अचानक होतं. जेव्हा एखादी गोष्ट अचानक होते दॅट इज सडन. आणि ह्यूज लॉस, ह्यूजचं सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल आहे बद्रीनाथमध्ये बघा फ्लड्स आलेले आणि तिथे कित्येक लोक मेली. इट इज अ लॉस, ह्यूज लॉस. दॅट्स वाय दिस इज नोन ॲज द ॲक्च्युअल डिझास्टर. देन सी अगेन इफ वी सी इन द टर्म्स ऑफ डिझास्टर, so the disaster it can also be classified into some various types. In that the first disaster is actually known as the catastrophic disaster. The catastrophic disaster चे examples बघा काय आहेत. The cyclones in Odisha, catastrophic earthquake of Gujarat and Latur. Actually ओडिसा मधलं किंवा लातूर मध्ये झालेल्या गोष्टी ह्या त्या एरियासाठी नव्हत्या, तर they took place suddenly. So that is the catastrophic disaster. त्यानंतर बझिंग सायक्लॉन्स इन कोस्टल एरिया ऑफ आंध्र प्रदेश. मग आंध्र प्रदेश मध्ये जे कंट्री सायक्लॉन्स येतात, इट इज ऑल्सो टाइप ऑफ कॅटास्ट्रॉफिक डिझास्टर. बेसिकली गुजरातमध्ये जो अर्थक्वेक झाला, तो अर्थक्वेक हा गुजरातमध्ये त्याचं सेंटर नाहीये, पण तो अचानक झाला, म्हणून त्याला आपण कॅटास्ट्रॉफिक डिझास्टर म्हणतो. आणि ते शॉर्ट टर्म साठी असतात की बा एखादा डिझास्टर झाला सो विदिन 1 or 2 months इट कॅन डायरेक्टली मूव्ह आउट. म्हणून जे काय आपलं टोटल लाईफस्टाईल आहे जी टोटली कोलॅप्स झालेली असते, after few days again it can come to its original pace. Then the second disaster actually it is known as the severe disaster, or it can have the long term effects. The best example is of famines, then various problems of crop, म्हणजे पिकांवरती जे कीड पडते किंवा वेगवेगळे रोग पडतात, इट इज ऑल्सो अ टाइप ऑफ डिझास्टर. देन सी स्ट्राईक ऑफ वर्कर्स. समजा एखाद्या कंपनीच्या वर्करनी जर स्ट्राईक केली तर खूप मोठा लॉस कंपनीला होतो. आपल्या इथे कित्येक कंपन्या आहेत, जर का त्या वर्करनी 1 दिवस जर स्ट्राईक केली तर त्या कंपनीचा 30 करोडचा लॉस होऊ शकतो. सो इट इज ऑल्सो एक्झाम्पल ऑफ लॉंग टर्म डिझास्टर. देन रायझिंग लेवल ऑफ ओशन्स. आता ओशनची जशी लेवल वाढते, वी आर नॉट गोइंग टू लोअर इट डाऊन. आपल्याकडे तसे राईट नाहीत किंवा आपल्याकडे ती पॉवर नाहीये. ओके, अँड द नेक्स्ट वन इज डेझर्टिफिकेशन. व्हेन वी आर गोइंग टू कट द ट्रीज ॲट दॅट टाइम it will totally result into the desertification part. So this desertification is also a type of disaster, and this disaster has to be stopped as early as possible. So now here we can see the types of disaster. In that the disaster is classified into 3 main types.
The first one is, you can see, geophysical disaster. Now in geophysical disaster it is classified into two parts. First one is geological and second one is atmospheric. आता जिओलॉजिकलचं जर का तुम्ही एक्झाम्पल बघितले तर त्याच्यात आहेत अर्थक्वेक, व्होल्कॅनो, सुनामी, म्हणजे लँडमुळे होतात किंवा अर्थच्या क्रस्टमध्ये होतात. सेकंड आहेत ॲटमॉस्फेरिक डिझास्टर, म्हणजे चेंज इन द ॲटमॉस्फेरिक पॅटर्न, म्हणजे हॉट ऑर कोल्ड वेव्स, स्नोस्टॉर्म, स्नोफॉल्स एक्सेट्रा, की ज्याच्यामध्ये ॲटमॉस्फिअरमध्ये होणारे डिझास्टर. देन द सेकंड वन इज बायोलॉजिकल. बायोलॉजिकलमध्ये एक आहे प्लांट आणि दुसरा आहे ॲनिमल. आता ॲनिमलमध्ये व्हायरसेस, बॅक्टेरिया आहेत. प्लांटमध्ये फॉरेस्ट फायर. फॉरेस्ट फायर म्हणजे बघा, आपल्याकडे जे वणवे लागतात तो मॅनमेड डिझास्टर आहे आणि ॲक्च्युली जे फॉरेस्ट फायर लागते दॅट इज द बेस्ट एक्झाम्पल ऑफ धिस बायोलॉजिकल डिझास्टर. त्यानंतर मॅनमेड डिझास्टर्स, त्याच्यामध्ये दोन आहेत, अननोन आणि इंटरनॅशनल. आता अननोनमध्ये पॉयझनस गॅसेस असतील, ॲटॉमिक टेस्ट असेल, अनप्लॅन्ड ॲक्शन असेल एक्सेट्रा, जे आपण प्रॉपरली डिफाईन नाही करू शकत आहोत. पण इंटरनॅशनलमध्ये बघा काय येतं आहे, वॉर, फायर, बॉम्ब ब्लास्ट, फोर्स्ड मायग्रेशन्स, टेररिस्ट, रेप्स अँड चाइल्ड लेबर्स, जे की खूप डेंजरस डिझास्टर्स आहेत. सो आजच्या पॉईंटमध्ये आपण टाईप्स ऑफ डिझास्टर शिकलो. पुढचा पार्ट आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये शिकू. थँक्यू.